नमस्कार, स्वागत आहे तुमचे वनिताज रेसिपीज मराठी किचन क्वीन मध्ये। आज आपण आंब्यापासून आम्रखंड कसे तयार करायचे पाहूया। आंब्याचा सीजन आहे, बाजारामध्ये अगदी भरपूर मुबलक प्रमाणात उपलब्ध आहेत आंबे। चला तर मग पाहूया आम्रखंड कसे करायचे। त्यासाठी एक वाटी दही घेतलेले आहे, हे घट्टसर दही आहे बघा। आता एका जाळीवरती कापड टाकायचे आहे आणि त्यावरती हे दही निथळवून घ्यायचे आहे। अशा पद्धतीने पूर्णपणे एक दिवस टांगून ठेवायचे आहे, म्हणजे यातील पाणी पूर्ण निघून जाते। 6 ते 7 तासानंतर हे घट्टसर तयार झालेले आहे दही। पाहू शकताय तुम्ही, अजिबात यामध्ये पाणी नाहीये। आता हे सर्व दही एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे आहे। यामध्ये 2 चमचे साखर घालायची आहे, आवडीनुसार वेलची पूड पण वापरायची आहे। खूप स्वादिष्ट होते आम्रखंड। आणि आता हा मँगो पल्प घालायचा आहे यामध्ये। तुम्ही याऐवजी आंब्याच्या फोडी घातल्या तरी काही हरकत नाही, पण आंब्याच्या फोडी घातल्यानंतर पातळसर आम्रखंड तयार होईल। हा पल्प घातल्यानंतर आम्रखंड एकदम घट्ट आणि बेकरी सारखी होईल। हा पल्प कसा करायचा त्याच्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये आहे। आता हे सर्व मिश्रण मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे। फक्त जास्त फिरवू नका, त्याची लोणी तयार होईल। फक्त मिक्स होईपर्यंत फिरवल्यानंतर हे एका बाउल मध्ये काढून घेऊया। आता त्यामध्ये आंब्याचे काही छोटे छोटे काप आपण घालतोय, त्यासाठी आंबा अशा पद्धतीने चिरून घ्यायचा आहे। छोटे छोटे क्यूब्स त्यामध्ये घातल्यानंतर ते दाढेखाली खूप छान लागतात आणि आम्रखंड एकदम टेस्टी होते, बेकरीमध्ये असते त्या पद्धतीचे। व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा। तुमचे काही सजेशन्स असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नोंदवा। अशा पद्धतीने हे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचे आहे। बघा किती झटपट आणि सोप्या पद्धतीने तयार झालेले आहे आपले आंब्यापासून तयार केलेले आम्रखंड। खूपच घट्टसर तयार झालेले आहे बघा। यामध्ये काही ड्रायफ्रुट्स मिक्स करून तुम्ही असेच खाऊ शकता, फ्रीजला ठेवले तर 1 महिना काही होत नाही। चला तर मग तुम्ही पण तयार करून बघा झटपट आम्रखंड। नवीन रेसिपी सोबत आपण पुन्हा भेटूया। थँक्यू।